पहा नवीन एपिसोड्स एकदम ऍड फ्री. लवकर उठा, मरमर करा, कष्ट करा, तरी होणार जाऊबाई शायनिंग मारायचं सोडत नाहीत. सकाळी सकाळी उठून डांगोळी काढली. आली मोठी. होणार जाऊबाई, नवरा साधा निवडला तो तुम्ही, पण तुमची नेमकी अवल्लीशी गाठ पडली. अगं अनामिका, अगं आज पाडवा भाऊबीज एका दिवशी आहे. ओवाळणीची सगळी तयारी करायची. सकाळी सकाळी सगळी तयारी केलेली असली की कसं बरं वाटत नाही. आणि मग स्वयंपाकालाही लागता येईल. अगं ऐक ना, नीर कसा आला नाही अजून? त्याला बोलावलं होतं. मी त्याला म्हंटल होतं लवकर ये, अजून काय ह्याचा पत्ता. मावशी, नील येईल, स्वयंपाकाचं काय करायचं ते सांगा आधी. अगं बाई अनामिका, अगं तू रांगोळी पहाटेच काढली होतीस ना? हो. हे बघ, ही पोरं म्हणजे अशी आहेत ना, चांगलं एक एक रट्टा द्यायला पाहिजे यांना. पल्ली कुठे? अगं मी तिला पाठवले ते कोथिंबीर लिंबू संपलं होतं, तिला आणायला पाठवले. बरं चल, ओवाळणीची तयारी करूया. चल बाई, चला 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 लवकर या. अप्पा बघितलं का तुम्हाला चिडवणाऱ्या पोरांचे प्रताप बघा. डॉक्टर, या जगामध्ये आपल्या नवऱ्याकडून एखाद्या बायकोचं दुखावणं असेल, कुठली चौकट अशी आहे की ज्या चौकटीमध्ये नवरा बायकोत वाद नाही, 100% प्युअर क्वालिटीचे असे आयडियल पुरुष किती आहेत, मला मला सांगा ना तुम्ही. त्याच्याकडून बायकोला त्रास होणं, मानसिकदृष्ट्या नवऱ्यामुळं तिचं कच्चीकरण होणं, ह्या सगळ्या गोष्टी कितीतरी घरामध्ये होत असतात ना. मीच मग असं काय वेगळं आहे? माझ्या असं वाटायला. आणि एवढं सगळं घडत असताना जर तुमची मुलं एके दिवशी तुमच्या समोर उभी राहिली आणि म्हणाली की आम्हाला बाप नाही आहे, माझा बाप मेला आहे, माझा बाप जिवंत नाही आहे, माझी मुलगी मला असं बोलली. डॉक्टर, मी काय म्हणते जावई बापू, हे सगळं करणं गरजेचं आहे का? जरा ऐका ना माझं, नका ना असं करू. काय करू मी? मी काय करू? ऐन सणावाराच्या दिवशी, त्या पाडव्याच्या दिवशी मला कोण ओवाळणार आहे? मिस्टर आकाश जोशी कोण ओवाळणार आहे तुम्हाला? येणार आहे तुमची मुलगी? तिला एवढं कळत असतं तर काय हवं होतं, पण मी तरी काय करू? काही करू नका. जे अक्कल तुम्ही मला इथं उभं राहून शिकवताय की नाही, ते तिकडे जाऊन तुमच्या लेकीला शिकवा. पण मी काय म्हणते, इतकी वर्ष संयम ठेवला, अजून एखादं वर्ष थांबायला काय हरकत आहे? मला खात्री आहे आपण मिळून तिचं मन नक्की वळवू. सासूबाई, हे जर तुम्हाला जमलं असतं की नाही आजपर्यंत, तर ही वेळ माझ्यावर अजिबात आली नसती. आणि राहिला प्रश्न संयमाचा, तर तुम्ही बाळगले हो. कारण कालपर्यंत अनु ही माझी बायको होती, पण आज माझी बायको परपुरुषाच्या घरामध्ये जाऊन राहिली आहे ऐन पाडव्याच्या दिवशी त्याला ओवाळायला. मी समजू शकते हो, पण आवाज बंद ठेवा तो करंडा.
याद या म्हणजे निघा. मिस्टर आकाश जोशी, आज पाडव्याचा सण. Yes. पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आकाश, तुझ्या मेडिसिनचे आपण अनेक डोसेस पूर्ण केले. अरे, अगदी कॉम्प्लिकेटेड केसमध्ये सुद्धा इतकं ड्रग्ज दिल्यानंतर माणूस ताळ्यावर येतो, पण तुझ्या बाबतीत तसं काहीच घडत नाही आहे. नाही म्हणजे अगदी पूर्णपणे बरा नाही झाला तरी भावना बऱ्यापैकी आपल्या ताब्यात येतात. अरे, पण तुझं तसं काहीच होत नाही आहे. कसं होईल डॉक्टर, सांगा ना मला तुम्ही कसं होईल. का असा वागतो सरे? काय करू मी? सांग ना मी काय करू. असं सणावारांना खूपच एकटं एकटं वाटतं ग. अरे, पण हे असं करून काय हाती आलं तुझ्या? काय करतोय, त्याचं भान तरी आहे का रे तुला? आहे ग, भान आहे मला. आई बाबांचं सगळं मला माहिती आहे. खोटं वागलं तुझ्याशी, खूप खूप खोटं वागले. लपून छपून दुसऱ्या बाईला त्याने जीव लावला आणि हे सगळं निमूटपणानं तू सहन केलंस. पण आई, जे तू सहन केलंस ते माझ्या वाट्याला येऊ नये म्हणून मी अजूनला माझ्यासोबत घट्ट बांधून ठेवण्याचा प्रयत्न करतोय आणि केला मी. म्हणून बायकोला असं बांधून ठेवायचं? वा, अशाने होतं काय माहिती आहे का? एका घरात फक्त दोन शरीरं राहतात, पण त्यामुळे मनाला जो कडवटपणा येतो त्याचं काय? आणि अनुचं तसंच झालेलं आहे. तू तिला डांबून ठेवलंस म्हणून ती तुझ्या डोळ्यासमोर राहील 24 तास, पण मनाने केव्हाच दुरावणार ना. आणि तशीच दुरावली आहे ती. पण मग मी काय करू सांग ना. अरे, प्रेम द्यायला हवं होतंस, तिची काळजी घ्यायला हवी होतीस. आपण प्रेम दिलं ना तरच आपल्याला प्रेम मिळतं. देईन ना पण मी, फक्त प्लीज तिला तू एकदा घरी बोलावतो, त्यानंतर तू जसं म्हणशील तसं मी वागेल आहे. पण प्लीज तिला बोल, तू तिला सांग, तिला म्हणावं अगं आज सणावाराचा दिवस आहे, तू घरी ये, तुझ्या नवऱ्याला ओवाळ, तुझं ऐकेल ती. मी आता बदललो आहे, मी सुधारलोय, ती ऐकेल तुझं. आणि तुला सांगू का, अनुने एकदा माझ्यावर विश्वास ठेवला की नाही त्यानंतर मी कधीच मी तिच्या बरोबर मी चुकीचं नाही वागणार. पण प्लीज तिला तू एकदा परत बोल, तुझं ऐकेल ती. मी पाया पडतो तुझ्या. आकाश, ती वेळ केव्हाच गेली आहे. आता अनामिकाच्या मनात तुझ्यासाठी काळीचीही जागा नाही आहे. पण तू प्रयत्न कर ना, तू काढ ना तिची समजूत. ऐकेल अगं ती, प्लीज. ए आई, प्लीज ऐक ना. ए मॉम, अगं तू सांग ना तिला, तू बोल. माझं ना ऐक, तुझं ऐकेल ना.
कोणाचा फोन आहे? रिया मॅडम. मग घ्या ना, ते गिफ्ट आणत असतील आपल्यासाठी. बल्ली अगं किती आवरटपणा करशील, आताच त्याचा पगार वाढलाय ना, त्याला बोनस सुद्धा मिळालाय, मग काय आहे? नाही नाही तसं नाही, म्हणजे मला म्हणायचं होत की काही महत्वाचं असेल तर कशाला ना उगाच. म्हणून म्हटलं की उचला फोन. वळणी देत आहे ना? देतोय ना. नाही नाही म्हणजे आपलं आठवण करून दिली, विसरले असतील तर. एवढीच जेवढ्या आहेत ते सगळे तुझेच आहेत वल्ली, सगळे ठेव का तांबणात? नाही नाही हो, मी मस्करी केली. चालतील एवढे पण चालतील. अगं अनामिका, याला बहीण नाही म्हणून कोणी ओवाळायला नव्हतं ना, तर लहानपणी हा भोकाड पसरायचा. आता मला सारखा खुणा करतोय, वहिनीला विचार, वहिनीला विचार. मावशी मी ओवाळणारच आहे त्याला. दिगवली ओवाळणी काढून घ्या. सांगायची गरजच नाही. बाबा छानच आहे. तून काय, वहिनी काय, आता बहीण काय, नातीच नाती. नाही म्हणजे त्यांना आवड आहे ना नात्यांची, म्हणून म्हटलं. चांगलंय. अरे नमस्कार कर, तिला ओवाळ निघाल ना. हो मोठा हो. थँक्यू वहिनी, तुमच्यामुळे पहिल्यांदा कोणीतरी भाऊबीजेला ओवाळलंय मला. असं का म्हणतोस, तूही सौरभ नसताना माझं रक्षण केलंच की, अगदी भावासारखं प्रोटेक्ट वगैरे केलंस मला. मलाही सवय नाही अशी कुणी मला प्रोटेक्ट वगैरे करण्याची. म्हणूनच तुम्ही एवढा कणखर झालात ना, एवढं सगळं एकटीनेच सांभाळता. असू दे, तरीही मला हवंय आपलं हे भावा बहिणीचं नातं. अरे सचिन, अरे एवढी कशाला दिली सोवाळणी? एक रुपया ठेवायचा फक्त, शास्त्र म्हणून. सगळं वहिनी आता कमवतोय तर द्यायचा पण आनंद मिळू द्या की. छान. ए हो हा मम्मा, बिंदास घे ओवाळणी, भावाला लुटायलाच पाहिजे हो की नाही. या लुटा. आता काय होणार आहे आज आऊबाईंवर? यांचं एवढं प्रेम आहे की अर्धी प्रॉपर्टी सुद्धा नावावर करून देतील, काहीच नेम नाही. नाही म्हणजे भाऊजींकडनं काही शिको नशिको, दानशूरपणा अगदी शिकलेत हो की नाही हो? तरी माझ्यासाठी निघाले फक्त 500 रुपये, हो ना? ठीक आहे, लक्षात राहील माझ्या. आम्ही कधीच का ओळखत नाही या बायकांना, म्हणजे दरवेळेला आम्हालाच काहीतरी द्यायला लागतो, मिळत काहीच नाही. तू ओवाळ ह राधाला, आमचं काही म्हणणं नाही. ए नाही हा, मी तर लग्न झाल्यावर पाडव्याला व्यवस्थित ओवाळणी घेणार. बघितलंस का अनामिका? अगं आतापर्यंत लग्न नको नाती नको म्हणणारी ले, आता लगेच लग्नाच्या पाडव्याच्या गोष्टी करायला लागले. मी काय म्हणते, आता सौरभ आला ना की आपण दोघांचा साखरपुडा उरकून टाक. काय लगेच? मग काय, हो म्हटलं म्हटलं फिरायला लागलात ना, तसच. मी तयार. हा आकाश, आता कुठला फालतू सल्ला द्यायला फोन केला?
अरे तू तुझ्या कामासाठी तुझ्या कोणा स्टाफला अमेरिकेला पाठवलंयस का? मग त्याचं काय? नाही म्हणजे तू तिथे तुझं काम करतोय पण तुझ्या पास्टमध्ये पण शोधाशोध करतोय. व्हॉट नॉनसेन्स. आत्ताच त्याचा फोन आला होता, तसं कॅज्युअलीच बोलत होता, पण त्याला तुझ्या पास्टची माहिती काढायची होती एवढं मात्र नक्की. तुम्ही काय सांगितलं? अरे ऑफकोर्स काही नाही सांगितलं. आमच्या प्रोफेशनमध्ये एखाद्याची मेडिकल हिस्ट्री अशी कोणालाही देता येत नाही. तशी मी त्याला उडवाउडवीचीच उत्तरं दिली आणि आता तुला इन्फॉर्म करतोय. ठीक आहे, परत जर त्याचा कॉल आला तर बघतो मी त्याच्याकडे. चल टेक केअर. माझ्याच पैशावरती USA जाऊन माझ्या डॉक्टरांच्या संपर्कात राहून माझं खाजगी आयुष्य उकरायचा प्रयत्न करतोयस पटिया, चूक करतोयस लक्षात ठेव, महागात पडेल तुला हे. हाली मोठी झालं समाधान. मला काम आहे, तुम्ही बाजूला व्हा. का अजून काय करायचे नासधूस? होणार जाऊ बाई, झाली आता दिवाळी. हा कशाला रांगोळ्या बिंगोळ्या काढत बसता? काय तुझी कामं नाही आहेत तुम्हाला? सकाळी नीट झाडली असती मी, अशी पुसायची काही गरज नव्हती. मग तुमचं काम कमी झालं असं समजा, कळलं? बरं, सांगते ना माई मावशींना कशी माझी कामं कमी करतेस. माई म्हणत काय तुम्ही? हा कागळ्या कशाला करता सारख्या मावशींकडे? मग आत्ताच्या आत्ता आज जायचं, रंग आणि रांगोळी घेऊन यायची आणि तुळशीच्या लग्नापर्यंत रोज मोठी रांगोळी हवी आहे मला इथे, नवीन आणि पणत्या सुद्धा. मी रांगोळी काढत नसते. बर माई मावशी. अरे ठीक आहे ठीक आहे ना, काढते मी रांगोळी. पण होणार जाऊ बाई, मी काय म्हणते, रांगोळी काढतेच आहे तर लक्ष्मण रेषा सुद्धा काढू का? ती काढायला ना धमक लागते, ताकद लागते जी तुझ्यात नाहीये वल्ली. त्यामुळे सौरभ काढून गेला ना ती बास धमक लागते, ताकद लागते. मॅडम काय यांच्या प्रेमात एवढी ताकद आहे काय माहिती? आकाशजी आले ना की यांची कशी वाट लागते ते मला बघायचंच आहे. मला सांगते काय दारात रांगोळी काढायला? येस सर. फायनली माझा फोन उचलायला तुला वेळ मिळाला म्हणायचं. अरे असं का बोलताय सर, मी साधा नोकरदार माणूस आहे, तुमच्याकडे नोकरी करतो मी. अरे वा, मी कोण आहे तुला चांगलं ठाऊक आहे याचा अर्थ? मी गेल्या 2 दिवसामध्ये फोन का नाही उचललास? काय सर, अहो मी तुमच्याच कामासाठी फिरतोय, सकाळपासून रात्रीपर्यंत मी फक्त तुमची कामं करतोय म्हणून मला तुमचा कॉल उचलता आला नाही. नक्की माझंच काम करतोस की स्वतंत्र कुठलं तरी नवीन मिशन सुरू केलंयस? सकाळी 9 ते रात्री 9 मी फक्त तुमची आणि तुमचीच कामं करतोय सर. त्या व्यतिरिक्त? तो माझा खासगी वेळ आहे सर, त्या व्यतिरिक्त मी काही करू शकतो नाही का? इथं राहून जर समजा एखादं नवीन काही प्रोजेक्ट वगैरे सुरू करण्याचं डोक्यात असेल ना. धमकी देतोयस? दिली, पुढे बोल. आकाश एक गोष्ट कायम लक्षात ठेव. जसं की? जर तू मिस अनामिकांच्या किंवा माझ्या माणसांच्या वाट्याला गेलास तर हा पट्या तुझं काय करेल ना याचा विचार तू स्वप्नातही करू शकणार नाहीस. तू सौरभ पटवर्धनला पट्या व्हायला भाग पाडू नकोस आकाश, प्लीज. लांब राहा माझ्या बायकोपासून. बायको? जिला फक्त बायको बायको म्हणतोस पण बायकोसारखा कधीच वागवत नाहीस ती बायको. तिला सतत बायको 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 म्हणून बोलवतोस पण बायकोसारखं प्रेम तू तिच्यावर कधी केलं नाहीस ती बायको. अरे बायको सोड, जिला तू साधा माणसासारखा वागवत नाहीस ती बायको. पट्या, नीट वागायचं माझ्याशी. मग तू नीट वागायचं मिस अनामिकांची, कळलं? अच्छा, म्हणजे आता हे तू मला शिकवणार आहेस? आता तुझ्यासारख्या माणसाला जर कळतच नसेल काय करायचं ते, तर कोणीतरी शिकवायला हवंच ना आकाश. सर चल, झालं तुझं कामाचं बोलून.